नाही नाही हो, तशी तुझी आठवण येत राहते मले. अरे मले तर थोडस गमत नाही. माझ्याने एक गेट आहे मधात दिलं लावून, आणि दुसरं गेट आहे नाही तरी गट गेट देते लावून. नाही नाही तुले नाही होय. अहो इथं गेट आहे, ते दुसरं गेट कोणतरी चोरून नेलं, एकच गेट आहे ते तरी मधात देते लावून. ढोर वासरत तशी घुसते ना, काही समजत नाही. नाही नाही कशी आहे तू? हा नाही नाही मी बाहेर आलो आहे आता. नाही नाही घरी नाही आहे. घर राहिलो तर कुठं बोलू देते ते बायको, म्हणून तर बाहेर आलो. हा तू बस बस काही नाही, ह्या मित्र आहे माया. अगं का वॉशिंग मॅड बंद कर ना रे. अरे मी कामाचंच बोलू राहिलो ना. अबे लग्न झालं ते बायको आहे ना घरी. मग मी कोणतं दुसरं लग्न करू राहिलो, बोलू तर दे. झोळ पण ना दे. तिला कोण भेटते? तिला भेट नाही मी. आला का फोन? आला. हॅलो उगा राय. हा हा नाही नाही या मित्र आहे, काही नाही आमचं चालूच राहते. हा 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 चांगलीच राय म्हणजे बरं होईल. नाही मला आठवण येते कधी कधी म्हणून फोन लावला मी तुले. हा थांब मला फोन येऊ राहिला कोणाचा होतो. अभिमन्या बायकोचा फोन आला होता ले का? आता ते माया अजून डॉक्टर काही कोणासंग बोलू राहिले होते म्हणून. हे ना तसंच पाहिजे तुले. मी तिला सांगतो ता संग बोलू राहिलो होतो म्हणून. तू हावले हावला होतो फक्त. मी सांगत काय आता सांगतो घरी जाऊन. काय मी सांगत नाही आता पण सांगतो. सांगशील सांगशील का नाही? सांगशील का नाही? हा सांगतो. हो सांगतो. हा लावतो तिला फोन. हॅलो. हॅलो. हा बोल ना. कुठे गेले? सकाळ निघली का दात घासल्या बरोबर बाहेर जाता फिरले? घरी तेल नाही भाजीले काही नाही, आणि बाहेर गेल्या बरोबर व्यस्त दाखवता फोन. अरे काही नाही त्या मनीषचा फोन आला होता. घर राहतच नाही येत का? समजतच नाही का घरी काय आहे काही नाही तर? या लवकर घरी, व्यस्त कमी राहा फोनवर. सकाळ झाली दातकड घासले का चालले बाहेर फिरले? नाही नाही हो मनीषचाच फोन आला होता. मी काय माझं काय नंबर आहे का कोणासंग बोलले? नाही नाही मनीषचा फोन आला होता. मनीषचा होय. हा त्याच्याच संग बोलू राहिलो होतो. तेल आणून द्या लवकर घरी येऊन. हा हा येतो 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 ना घरी. हा येऊनच राहिलो. येतो येतो. हा तिला विश्वास आला. जमलं? कधी विचारलं तुले फोन केला होता तर हाव म्हणजो सांगतो ना. हा येतो मी घरून. हा ये. हा माय बायकोनं डोकस खाणं लावलं. सांगतो तिले. सांगतो ना. लोकांची मदत कराव तर कराव, त्याची मारते तो. मन्याचा फोन आला होता त्याच्यासोबत बोलू राहिलो होतो. तुम्ही माझ्यावर बत्ती देता का? मी तुमच्यावर बत्ती देऊ? मी आता गंमत केली. मी तुला तसं म्हणून काय मनीषचा फोन आला होता त्याच्याच संग बोलू राहिलो होतो. एवढ्या वेळ पर्यंत मनीषचाच फोन येते का तुम्हाला? घरातून निघल्या बरोबर फोनच येते का मित्राचे? अहो मित्रच तसा आहे तो माया. एवढा जिगरी मित्र आहे तुमचा. बरं मी काय म्हणतो बंद कर. बंद कर. हा ते तेल कालच आणून दिलं, दोन दिवस नाही झाले. तू एक किलो तेल खाल्लंय का? खाल्लं का? मीच खातो का? तुम्ही नाही खात का? मी तर थोडस खातो. तसंही आजकाल भाजी कशी खाता?
दोन दिवसात का पेली का तेल? हा तेल किती महाग झालं, 200 रुपये किलो आहे ना। मग खायला कसं चटुरा पाहिजे? बोल नको, बोल नको तर पैसे दे ना मग 100 रुपये। कुठचे देऊ? बरं उधार आणून द्या, पाहिजे नाही तर फोनवरच राहत बिझी। काही नाही अरे एक कॅन चांगलं वाटत का तिला जाणं? काय याच्यात कॅन घेऊन जातो म्हणजे? माय आजही कॅन घेऊन गेलता, माय आपाही कॅन घेऊन गेलता, माय बापही कॅन घेऊन गेलता, आणि मी कॅन घेऊन जाईन, माय येणारी पिढी कॅन घेऊन जाईन। एवढं बेकार वाटते का? जाय बाप्पा आता। आता का पिपा घेऊन जाऊ का डोक्यावर तेल आणले? हा हा मामा तेल देजा 1 किलो। हा नाही नाही दुकानात आलो मी, तेल घ्यायला आलो। हा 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 नाही नाही हा हा हे बया तुले कुठे आजकाल मोबाईल कॅनल खराब झाले काय सांगाय कुठे काही समजत नाही। अरे बाबा तू घ्या। हा हो घेतो काका। हा हा हो नाही मी दुकानात आलो ना म्हणून। हा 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 हो काही विषय नाही। मी काय शिकली तू शिकवतो ना आता चालो ना। पण तूच तर नाही शिकली, तू मला काय शिकू शकली गाडी कशी चालवायची? मी बरोबर शिकवतो तुले, मी धरून राहतो अशी। माय कावाई या गाडी तर दोन आरशी आहे हो, हँडल आहे मस्त, इथं तर मीटर आहे बाई, मीटर आहे, याने चक्की आहे वाटते चांगले, चक्की मस्त आहे, याने दोन चक्की आहे बाई, माझी गाडी दिली का तुला घेऊन? मा मस्त गाडी आहे बाई। पण कावाई मी गाडी शिकवून कशी आता हे? मी शिकवतो तुले बरोबर, तू काय शिकवशील ना, तुलाच तर नाही येत, बस तू गाडीवर। देवा एखादा शिकवणारा पाठव आता गाडी, मी शिकवतो तुले। गाडी घेतली वाटते नवीन आणली आहे गाडी। गाडी घेतली का हो? गो गाडी घेतली का हो? कुठून आणली? मला माहित आहे ना आणली। हो का चालू ना? मग चालू कसं नाही राहिली तुला? चालू तर नाही नाही ना, एकदम तर सोपी आहे गाडी आहे। कशी? हे बाई एकलस तो गेअर नाही तो ब्रेक, आणि गेअर खाली असते। गेअर कुठं गाडीचा? गेअर नाही गेले? नाही ना गेअर नाही नाहीले। माय आईने बैठली गाडी आणली का? माया कुठून आणली गाडी? काय माहित माय आणली, या गाडीला गेअरच तर नाही आहे, गाडी कशी चालू? एवढा दिमाग तर तुले, गेअर नाही आणले, कुठून आणली? मला माहित आई नाही आणली, वापस करून दिलं। बर गेअर नाही काही नाही, चालली खटारा घेऊन गेअर बसायला दिले। हा या गाडीला गेअर नसते, हे तर स्कूटी आहे, हिला गेअर नाही राहत। मग पहिले कोणी सांगितलं? मी म्हटलं इचकली चालली बाई ना। नाही नाही हिला गेअर नाही राहत। बोलो का चाबी आहे हिला? तर म्हटलं बिना चाबीची जाय झालं चालू। अरे हे दाबायचं ब्रेक अशी सोडायची चालवायचं चालले चालत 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 समोर काय करू? ब्रेक दाबून आहे ना, ब्रेक सोड, ऍक्सिलरेटर दे, सोड सोड, हा
ऍक्सिलरेटर दे. वा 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 चालू चालू चालू. ब्रेक दाब. माझं तेल आणायला गेला का? तेलाची फॅक्टरी आणायला गेला काय नाही. ओ काय रे, दातकड काढू राहिली, गाडी चालू राहिली तू. मग चालू ना सारखी. चालू तर नाही येत का तुला? इकडे मी शिकवतो. मग मी शिकवतो ना तुला. मांग मांग बस. बाय. हा ब्रेक होय. हा ब्रेक होय. हा आरसा होय. गाडीला पेंट मस्त मारलो. हो का? ह्या दुसरा आरसा होय. हे बाई, हे जे आहे ह्या समोरचा ब्रेक होय, ऍक्सिलरेटर होय. गाडीला अशी किक मारायची, अशी अशीच मारायची. चालू नाही होत ते. चाबी चालू करायला लागते का? चाबी चालू करायची. वाहन चालली. बस बर बर बस. वाहन हे ब्रेक टाकून द्यायचा. मग हे असं ब्रेक सोडायचा. स्टँड पहिले काढायचं. नाही मी चालू राहिलो, गाडी थांब नाही. बस तशीच. बस गाडी चालू झाल्याबरोबर बंदही पडते. काय मी कशी गाडी आणली तर आहे ना? कशी गाडी आणली? काय मी पहिली नाही राहिली, पक्क करून राहिली लुण्यासारखी. बाप्पा बाप्पा, बरा सेल पडलाय हा माणूस. तो येऊ दे घरी, सांगतोस यायचं कसं गाडी शिकवणार आहे ते. गाडी शिकून राहिलो होतो. कायची गाडी? उतरा लवकर खाली. उतर उतर. काय तोंड्या चल ना मोठा गाडी शिकवा. मी तुला गाडी शिकून राहिलो, तू मला शिवा देऊ राहिले. चल काम कोणतं सांगितलं? काम कोणतं करू राहिले? धक्का धक्का भुकटी मारी. काय सांगितलं तुम्ही तुम्हाला? आम्हाला काय सांग? तेल सांगितलं होतं. मग तेल कुठं आहे? तेलाची कॅन्स तिकडेच आहे. कुठं ठेवली होती? मॅम मला वाटलं का पूर्ण फॅक्टरी सांगता का काय? नाही नाही तेल आणणार नाही. या लवकर घरी, नाही तर अटकल तिथं. काय आहे कॅन? काहीच नाही. पायन आणली मी, आत्ताच आणलं नाही किलो भर. काहीच नाही ना, आपल्या इथची कॅन नाही. कोणाची कॅन घेऊन आले? तेल कुठे गेलं? मी घेतलं होतं ना. कॅन नाही होय, पण आपली इच्छी कॅनच नाही का? आपली नाही. मी दुसऱ्याची कॅन आणली काय? कायच्यात गुंग राहता. नाही बिन कॅन कोणाची आणली काय माहित नाही. मी आज काकाची कॅन होय वाटते. रागानं तर एवढी पोहू राहिली का खाईन का काय? मारलं नाही पाहिजे फक्त. नाही दुकानात आलो मी. अरे बैताल तोंड्या, मै कॅन घेऊन गेला. समजत नाही तुला काही? माय लक्षच नव्हतं राजो. हे होय मै कॅन येतो. सकाळचा स्वयंपाक संध्याकाळवर जाते का काय माहित? अजून तेलाची कॅन घेऊन यायचं आणखीन पताच नाही. काय माहित कवा येते तर गुलक्कड आहे आधीच हा माणूस. हा कॅन भुललो होतो तिथं.
गोष्टी गोष्टीत आठवण नाही भलत्याची कॅन घेऊन आलो. ये आता हाय त्याच्यात तेल. हा चल. काय काय कुठं? घरात. कायले कायले म्हणजे घरात नाही उगा. आतापर्यंत मस्त अल्पाळपाळ गाडी शिकवली ना मले. गाडी शिकायची आहे. हा तिने कसं अल्पाळपाळ गाडी शिकवली तशी मले शिकवा. कोणती गाडी आणा पण आणा मला शिकायचीच आहे गाडी. पण गाडी आणल्याशिवाय घरात पाय टाकायचं नाही. मला गाडी शिकायची आहे. ह्या अवस्थेत कोणती गाडी चालवशील तू? काहून मला चालवायची आहे गाडी. मला शिकायची आहे. त्यासाठी गाडी कुठून आणू मी? कुठूनही आणा पण गाडी आणल्याशिवाय बिलकुल घरात पाय टाकायचं नाही. सांगितलं नाही म्हणाल. गाडी आणल्याशिवाय घरात पाय टाकायचा नाही. तुला चालवायची आहे का गाडी? हो मला गाडी चालवायची आहे. त्यासाठी कोणती गाडी आणू मी? याच्यासाठी कोणती गाडी आणू? अरे टेन्शन येऊ राहिलं. बायकोले गाडी शिकायची आहे तिला गाडी कुठून शिकू? फालतू त्या पोट्टीच्या मागं लागलो शिकवाले. आणि इले गाडी चालवता नाही आधी काही तरी तिच्या मागच्या माग गाडी कोणती आणू तिच्यासाठी? म्हण्या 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 हो म्हण्या. अबे मी एवढी सिरियस गोष्ट सांगू राहिलो एवढं टेन्शन आहे माझ्या मागं तू मोबाईलात पाहू राहिला. अबे झालं काय? अबे सांग ना मले बायकोले गाडी शिकायची आहे म्हणते तिले कोणती गाडी आणू? हा अबे मुनका झालोशीन का काही बोलशीन? त्या पोरीला गाडी शिकून राहिलो होतो तिले दिसलो झाला चढला तिले बुत्ता तिले शिकून राहिले मली शिकवा म्हणते गाडी. आता ती प्रेग्नंट आहे तिथं कोणत्या गाडीवर बसू तिले? चालवता नाही येत काही नाही. आणि मला म्हणते गाडी शिकवा म्हणते काही करा पण कोणती गाडी आणा पण आणा म्हणते. गाडी शिकायची आहे म्हणते जशी तिला शिकवली तशी मला शिकावा म्हणते. सुचून नाही राहिलं काय शिकवतो. गाडी आणल्याशिवाय घरी येऊ नका म्हणे. हो काय मग आता तोच तू विचार करू राहिलो हिच्यासाठी गाडी कोणती न्या? हिला चालवता यायली पाहिजे त्रासही नाही झाला पाहिजे. एक काम कर गाडी आहे का? हो कोणती रे? कोणती आहे ते काय दावकोण्यातली ते? हो तेच घेऊन जाऊ मग तिच्यावर ताल जमते. सांगू नको तिला? नाही सांगत. थोडासा कल्ला करू नको? नाही नाही. आणि तिला सांगू नको गाडी आणली म्हणून? नाही सांगत. मी जातो घरात डोळे बंद करून आणतो म्हणजे ते थोडीशी खुश तरी होईल. गाडी पाहून आवाज देतो मी आवाज देतो. काय बाहेर त्यासाठी काय आणलं? काय आणलं बाहेर? गाडी गिडी आणली काय? चल गाडी आणली साडी बांध. खरंच? चल चल तू म्हणे गाडी आणून द्या गाडी आणून द्या. माझ्या गाडी आणली साडी नंबर गाडी आहे गाडी. मी काय आणतो? तू तशी नको. मी तुझे डोळे बंद करतो म्हणजे तुझी गाडी पाहिल्यात मजा येईल. सांग बरं कशी असं गाडी? अशी गाडी पुऱ्या मोहल्ल्यात नाही आहे पुऱ्या गावात नाही आहे अशी गाडी आणली त्यासाठी. तुला माहिती आहे का पेट्रोल नाही टाकायचं काम नाही अशी गाडी आहे. खरंच? आपला खर्च वाचते का? हा पाहि ना आता आणली गाडी दाखवा ना खोलन लवकर. एवढी गाडी झाली काय? हो गाडी तर पाहू द्या. गाडी आहे तशी म्हणा तू पाहिल्यावर पाहतच राहशील. पाहू तर द्या. खोलतो काय? हा एक दोन तीन तांगडांग वहिनी गाडी आहे का अशी पुऱ्या मोहल्ल्यात गाडी? हे कोणतं मडं आणलं? मी काय लंगडी नुडी हाव का? काही घेऊन येतो माझ्यासाठी. अहो पण चांगली आहे ना ती गाडी दुसरी कोणती चालवशी? याच्यावर बसूनच चालवा लागते ना. जे लंगडे लोक आहेत त्यांच्यासाठी राहायची अशी गाडी? अहो तर मग हे चांगली आहे ना बसाच. बस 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 थोडी बस बसून जा. मी नाही बसत. बस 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 लई सोपी गाडी आहे एकदम सोपी आहे. या चक्क्यावर हात ठेव घे समोर. ब्रेक लावले ब्रेक यायले. चल चालो झालं नाही असे एवढं सोपं.
आता दवाखान्यात लय खर्च लागन बघते गाडी आणली तर आडी हे कोणतं मोड आहे.